आज आपण करणार आहोत चिकन बिर्याणी। त्यासाठी मी हे 1 तासभर बासमती तांदूळ धुवून भिजत टाकलेले आहेत आणि 1 किलो चिकन आहे, 4 टोमॅटो आहेत, 3 कांदे आहेत, पुदिना, कोथिंबीर आणि हे गरम मसाले आहेत, 2 मसाला वेलची, दालचिनी, काळी मिरी आणि 4 लवंग आणि 5 काळी मिरी, तेजपत्ता आणि आलं लसूण पेस्ट 2, 1 वाटी दही, त्यामध्ये हा घरचा लाल मसाला आहे, हा बिर्याणी मसाला, ही धना पावडर, जिरा पावडर, हा चिकन मसाला आणि ही हळद। आता आपण जाऊया कृती करायला। तांदळातलं पाणी पूर्ण काढून घेतलेला, पण चांगले मस्त उकळी आले। त्याच्यामध्ये मी गरम मसाले घातल्यात, 1 चक्री फूल, तेजपत्ता आणि लवंग, काळी मिरी आणि हिरवी वेलची। आपल्याला भात पूर्ण शिजवायचा नाही आहे, आपला भात फक्त 70% कुक करायचा आहे। आपला भात शिजतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला बिर्याणी मसाला भाजायला घेऊया। तेल घालून घेऊया। पहिले आपण खडे मसाले घालू। 2 मिनिटं मसाले भाजलेले आहेत। आता याच्यात आपण कढीपत्ता आणि कांदा घालून घेऊया। भात होत आलेला आहे। आता आपण गॅस बंद करू आणि भातातलं पाणी काढून घेऊ। भातातलं पाणी काढताना काळजीपूर्वक जरा जपून। टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे। टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे। आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट 2 चमचे घालू। आलं लसणाचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचं। आता हळद घालून घ्यायची। हे सगळे आपले आपण ड्राय मसाले काढले ते टाकू। चिकनला मॅरिनेशन करताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडं कमीच मीठ घालू। मसाल्यातून तेल वेगळं होईपर्यंत मसाला भाजून दही घालून घेऊ। दही घातल्यावर गॅस स्लो करायचा आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचा। आता गॅस फास्ट करायचा। आपण झाकण काढून बघूया। ग्रेव्ही मस्त आले झाले, छानपैकी उकळी पण आली। ग्रेव्ही उडते म्हणून त्याच्यावर झाकण ठेवायचं। 2 मिनिटं मस्त भाजल्यानंतर आपण चिकन घालून घेऊ। म्हणजे तेल पण मस्त तवंग आलेलं आहे। आपण लेअर लावून घेऊया। हा पहिला मी खाली इथे भाताचा लेअर टाकलाय। कांदा टाकून घेऊया, फ्राय कांदा, कोथिंबीर आणि पुदिना। आता आपण बिर्याणी वाफेवर ठेवलेली आहे।